कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबरी सांगता हरीश नाईक. उत्तर कन्नड जिल्ह्यात पडच्या मुसळधार पावसा लागून येवचे 5 दिवस ऑरेंज अलर्ट जारी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्या 3 दिसांच्यान मुसळधार पावसाचो जोर सुरू असा. ह्या निमित्तान ग्रामीण भागात वयच्या बऱ्याच रस्त्याचेर उदक भरिल्ल्यान रस्ते जलमय झाले आसात. कारवारच्या सदाशिव घाटचो रस्तो उदका सकयल गेल्लो असून वाहन चालकाक प्रवास करताना बरोच त्रास सहन करचो पडटा. दरम्यान उत्तर कन्नड जिल्ह्यात येवचे 5 दिवस ऑरेंज अलर्ट जारी केल्लो असून जिल्ह्यात आणि मुसळधार पावसाची शक्यता आसा असो इशारो हवामान खात्यान दिला. गेल्या 3 दिसांच्या मुसळधार पावसामुळे समुद्राच्या पाळाचो जोर वाढील असा. अंकोला तालुक्यातल्या हारवाड तरंगमेट गावात समुद्राच्या पाळाचो जोर खूप वाढिल्ल्यान समुद्राची पाळा घराच्या अंगणापर्यंत येवची भय निर्माण झाला. या वाठारात समुद्री किनाऱ्याची धूप वेगान सुरू असून समुद्राचे उदक लोकवस्तीपर्यंत येवची चिन्हां दिसू लागलात. या दरम्यान समुद्राच्या पाळाचो वेग आणि वाढची शक्यता असा असो इशारो हवामान खात्यान दिला. फुडल्या काही दिसात लाटाचो वेग आणि तीव्र जाल्यार स्थानिक नागरिकां मुखार मोठे संकट उभी राहू शकता. आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात विट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाक घरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करात. घराची कंपाऊंड वणत कोसळली, सुदैवान कसली जीवितहानी जालना. कारवार. शिर्शी गणेश नगर हिंगा ओंकार कॉलनीत रात्री 2 वाजच्या सुमारास महादेव हेमगेला घरांची कंपाऊंड वणत कोसळण सकल आशिल्ल्या दुर्गप्पा बोळी वड्डर हेमगेला घराचेर पडली. या दुर्घटनेन घराचे नुकसान झाले असून छप्पर आणि कवला फुटून पडिल्ल्यान अन्नधान्य, घरातली आयदनां आणि घरातल्या इतर साहित्याचे नुकसान झाले असा. सुदैवान सगळे कुटुंब सुरक्षित बचावले आणि या दुर्घटनेत कसलीच जीवितहानी जालना हे नशीब. परवानगी नसताना सोऱ्याची बेकायदेशीर वाहतूक उघड. 1296 लिटर सोरो जप्त. कारवार. कारवार तालुक्यातल्या मादाळी चेकपोस्टार अबकारी खात्याच्या अधिकाऱ्यानं
केलेल्या कारवाईत परवानगी नसताना बेकायदेशीर रीतीन वाहतूक करते आशिल्ल्या मोठ्या प्रमाणात सोऱ्याचो साठो जप्त केलो असून एक आरोपीक अटक केली. अशोक लेलँड कंपनीचे KE 41D1087 नोंदणी क्रमांकाचे मालवाहू वाहन आडोन तपासणी केली. तपासणी वेळार केरळ राज्याच्या कासरगोड जिल्ह्यांचो पेरिया गांवचो मनसूर मुहम्मद वय 32 हो कसलो बी वैध परवानगी नासतना कर्नाटक राज्यात मंगळूर दिशेन वेगवेगळ्या ब्रँडाची 1296 लिटर 150 बॉक्स सोरो बेकायदेशीर रीतीन वाहतूक करचे उघड जाले. जप्त केल्ल्या सोऱ्याची किंमत 9 लाख रुपये असून वाहनाची किंमत 8 लाख रुपये असा असे अधिकाऱ्यान सांगले. आरोपीक ताब्यात घेऊन सोरो आणि वाहन जप्त केले असून त्यांच्या विरुद्ध कर्नाटक अबकारी कायदो 1965 च्या संबंधित कलमा सकल गुन्हा दाखल करून पूर्ण कायदेशीर कारवाई सुरू असा. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचा संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. गुरुभवन कराटे विद्यालयाच्या विद्यार्थ्याचे घवघवीत यश, कारवार. गदग जिल्ह्यातल्या लक्ष्मेश्वर हिंगा आयोजित ऑल इंडिया कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेत गुरुभवन कराटे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत पदकांची कमाई केली. शिहान सागर उदय नायक हेमगेल्या मार्गदर्शनासकल प्रशिक्षण घेवच्या विद्यार्थ्यांन उत्कृष्ट प्रदर्शन करत यश संपादन केले. सेन्सी साहिल मारुती मेस्त, सेन्सी क्षमा गुरुनाथ गुंगी हेमका कटा प्रकारात भांगराचे पदक मिळाले. गणेश साईनाथ बांदेकर हेमका कटा प्रकारात भांगराचे पदक मिळाले. तसेच भूमिशेखर बांदेकर आणि हितेश पी हेमका कटा प्रकारात रौप्य पदक मिळाले. या उल्लेखनीय यशाबद्दल विजेत्या विद्यार्थ्यांचे आणि प्रशिक्षक शिहान सागर उदय नायक हांचे पालकांन आणि नागरिकांन अभिनंदन केले. या वेळार गदग हिंगा शिहान विशाल श्रीकांत नाईक बाड कारवार हेमका मास्टर आयकॉन पुरस्कार दिवन गौरव केलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.